हॅलो, नंदाची रेसिपी पाहताय ना? बाजूला बेल आहे ती प्रेस करा, सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा, शेअर पण करा. धन्यवाद. नमस्कार, नंदाच्या रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हे मी अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत आणि तेवढाच गूळ आहे, हे तूप आहे आणि हा मावा घेतलेला आहे 300 ग्राम. हे वेलची पूड आहे आणि हे ड्रायफ्रुट्स आहे. तर ह्याच्या मी 2 रेसिपी बनवणार आहे 2 एपिसोडमध्ये. मावा रोल बनवणार आहे ह्याचा आणि हे तिळाचे लाडू बनवणार आहे. चला आता आपण सुरुवात करूया. प्रथम ना आपण मावा रोल बनवून घेणार आहे, तर त्यासाठी मी सगळेच तीळ एकदम भाजून घेणार आहे. तर मी हे कढई ठेवली इथे भाजायला. कढई पण आपली चांगली गरम होत आलेली आहे आणि मी हे तीळ टाकलेले आहेत. हे मी बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आणि हे खूप चवीला छान असतात बिना पॉलिशचे तीळ, म्हणून मी बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत. तर हे ना आता आपण भाजीपर्यंत जरा हलवत राहणार आहोत. तीळ उडायला लागले की समजायचं आपलं तीळ पूर्ण भाजून झालेले आहे. आता आपल्याला तीळ भाजत आलेले तीळ तडतडचा आवाज यायला लागलेला. थोडेसे अजून आपण खरपूस भाजून घेऊया. तीळ भाजत असताना तिळाचा आकार पण दुप्पट होतो, त्याच्यामुळे आपल्याला समजतं की तीळ भाजलेले आहेत. हे बघा आपले तीळ भाजले गेलेले आहेत आणि हे आवाज पण बघा तडतड तडतड यायला लागलेला आहे. हे पहा, आता हे ना आपण तीळ दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहोत. हे पाहताना मिक्सरला आपण हे याची म्हणजे एकदम जाड करणार आहोत. एकदम आपल्याला बारीक नाही करायचंय. असं मध्ये मध्ये थांबून आपण वाटून घेणार. हे पहा झालेलं आपल्याला वाटून. जास्त पावडर पण नाही आपण केलेले, जास्त बारीक पण नाही केलेले. हे अशी कंसिस्टन्सी पाहिजे. हे पहा आता हे आपलं पूर्ण वाटून झालेलं आहे आणि यातलं थोडंसं तीळ मी काढून ठेवलेले. हे पण अर्धी वाटी काढून ठेवलेले आणि आता आपण ड्रायफ्रूट भाजायला घेणार आहोत. पण आपण भाजलेले आहे ड्रायफ्रुट्स. आता ह्याला ना आपण जाडसर वाटून घेणार आहोत. हे पहा आता ना हे आपला खवा मेल्ट होत आलेले. थोडंसं अजून आपण भाजून घेणार आहोत. एकदम स्लो गॅस केलेला आहे.
तीळ टाकणार आहोत. अर्धे तीळ टाकले ना, अर्धे मी लाडवाला ठेवलेले. आता हे ना आपलं झालेलं आहे. किती घट्ट झालेलं आहे. तेल सोडायला लागलं. आता हे ना आपण काढून घेणार आहोत. हा फॉइल पेपरला ना मी तूप लावून घेतले आणि हे ह्याच्यावर ओतून घेणार आहे. थंड झालं ना मग एकदम हळूहळू एकदम घट्ट होणार आहे. आता हे ना आपण थंड होईपर्यंत हे असं साईडला ठेवून देणार आहोत. हे पाहता ना मी ना अर्धा तास हे किचनमध्ये ठेवलं होतं रोल बनवण्यासाठी. आता ना हे पूर्ण थंड झालेलं आणि किती छान झालेलं. आता ह्याला ना आपण लाटून घेणार आहोत. गोड आहे. चॉपिंग बोर्ड आहे माझ्याकडे. त्याला आपण लाटून घेणार आहोत. हे मी ड्रायफ्रूट ना वाटून घेतलेले याच्यावरती आपण टाकणार आहोत. असा रोल करणार आहोत.
परत एकदा फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत असं सेट व्हायला. आता हे हे आपले रोल बघा सेट झालेले. तर आता हे आपण उघडणार आहोत. हे पाहता ना आपण रोल कट करणार आहोत.